नमस्कार मित्रांनो, मी आहे भावेश आणि तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर बरेच दिवस विचार करत होतो आपल्याजवळ एक ॲक्शन कॅमेरा असावा, ज्याने आपण प्रॉपर मोटो ब्लॉग पण करू शकतो, व्लॉग पण करू शकतो. ठीक आहे. तर त्यासाठी मी भरपूर सर्च केलं यूट्यूबवर, बरेच व्हिडिओ बघितले आणि असा एक कॅमेरा पाहिजे होता मला, जो माझं बजेटमध्ये बसणारा पाहिजे होता कॅमेरा. त्यासाठी मी चूज केला कॅसन कंपनीचा 4K हाय डेफिनेशन स्पोर्ट CS6. तर आपण आता ह्याची करूया अनबॉक्सिंग आणि बघूया ह्याच्यामध्ये अजून काय काय ॲक्सेसरीज आहे. ह्याची आपण व्हिडिओ क्वालिटी बघूया, अजून पुढे आपण पिक्चर क्वालिटी बघूया, पिक्चर्स कसे येतात ते बघूया. ठीक आहे. स्टॅबिलायझेशन बघूया. तर चला. Guess it's been a while since I fell in love, but after last time, don't wanna mess things up. You're so beautiful, and I can't deny my heart is always with you. My head's always stuck in time. Love, let me go, 'cause I've been holding on for far. तर आपण करतोय अनबॉक्सिंग. तर सर्वात पहिला आहे हा कॅमेरा, बघतायत तुम्ही, राईट. तेच बघूया आपण काय काय आहे. हे ठेवतो साईडला आणि कॅमेऱ्याच्या खाली आहे येस यूजर मॅन्युअल. येस, फर्स्ट बॉक्समध्ये काय आहे बघूया ते आपण. कॉटन दिला आहे, अजून कॉर्ड आहेत, मेटल कॉर्ड आहे, प्लॅस्टिकच्या पण कॉर्ड आहेत, माउंटिंगसाठी असतील ते कदाचित. हा दिला आहे माईक कंपनीने. बरेच ॲक्सेसरीज आहेत. ही आहे माईक कॉर्ड To end it all on the weekend. Sorry that I feel that way sometimes. Sorry that I feel that way sometimes. Oh, yeah. आणि व्हॉट इज दिस? हे आहे ट्रायपॉड, राईट. एक छोटंसं ट्रायपॉड आहे. आपण कॅमेरा इथे माउंट करू शकतो. आता आपण कॅमेरा बघूया. हा आहे कॅमेरा, जो प्रोटेक्टिव्ह केसमध्ये होता. वॉटरप्रूफ केस आहे ही, जी कॅमेरा बरोबरच येते. आणि हा आहे कॅमेरा कॅसन कंपनीचा. ह्याच्यामध्ये ड्युअल स्क्रीन आहे. ही एक स्क्रीन आहे आणि ही एक स्क्रीन आहे. ओके. आता पहिला ऑन करून बघूया आपण. पण माझ्या मते ह्याच्यामध्ये पहिले मेमरी कार्ड लागेल टाकायला. तर मेमरी कार्ड आपण आणलं आहे. हे ह्याच्याबरोबर कॅमेराबरोबर नाही मिळत मेमरी कार्ड. ही आपल्याला एक्स्ट्रा परचेस करावी लागते. मी मगाशी वाचलेलं तर 128 GB पर्यंत आपण याची मेमरी एक्सटेंड करू शकतो. तर इकडे बघा फंक्शन काय आहे. 170 वाईड अँगल शूटिंगसाठी, 24 मेगापिक्सल आहे कॅमेरा, ड्युअल स्क्रीन आहे, 128 GB लार्ज मेमरी, म्हणजे एक्सटेंड करू शकतो आपण मेमरी कार्ड टाकून. प्लस 4K मध्ये आपण शूट करू शकतो व्हिडिओ. टचस्क्रीन आहे, EIS सपोर्ट, स्टॅबिलायझेशन आहे, वायफाय आणि आपण कनेक्ट करू शकतो मोबाईल. लॉट आहे मेमरी कार्डचा, USB चार्जिंग आणि माईकचा आहे इथे. मेमरी कार्ड तर टाकलं आहे मी. हा स्लाईड कवर आहे तो मी काढतो. दिसायला ते एकदम डिसेंट मस्त वाटतो कॅमेरा. लहान आहे, वेट पण नाही, त्यामुळे जे मोटो व्लॉग करतात तर त्यांना लाईट वेट आहे भरपूर. इझिली ते मोटो हेवी पण नाही आहे, इझिली करू शकतात. तर आपण करूया आता ऑन. तर
सेटिंगमध्ये जाऊन बघूया. राईट, व्हिडिओ रिझोल्युशन आपण 4K मध्ये शूट करू शकतो, 2.7 30 FPS मध्ये करू शकतो, 1808 पिक्सल 60 FPS मध्ये करू शकतो. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय माहीत नाही मला, पण हे जसं मगाशी म्हटलं मी स्टॅबिलायझेशन, तर आपण इकडे ऑन ठेवूया सेटिंग. आपण व्हॉइस रेकॉर्ड पण करू शकतो, ह्याच्यामध्ये ऑप्शन दिलेला आहे व्हॉइस रेकॉर्डिंगचा. तर विन नॉईज रिडक्शन पण ह्याच्यामध्ये आहे ऑप्शन. त्याचबरोबर फ्रंट स्क्रीन पण आहे. फ्रंट स्क्रीनला आपण इथे वर जो हा बटन आहे तो आपण दाबून ठेवला तर बघा समोरची स्क्रीन चालू होते. राईट, म्हणजे जर आपण व्लॉग करायचं आहे तर आपण समोरच्या स्क्रीनमध्ये आपण आपल्याला बघून आपण व्लॉग करू शकतो. ठीक आहे, तर हा चांगला ऑप्शन दिला कॅसन कंपनीने, तर मला आवडलं. आता बघूया ह्याची आपण कॅमेऱ्याची क्लिअरिटी कशी आहे. फोटोशूट करूया आपण काही, आणि काही व्हिडिओज काढूया, स्टॅबिलायझेशन बघूया. ठीक आहे, माईकचं आवाज कसा आहे ते पण बघूया. मित्रांनो, तर आता इनबिल्ड मायक्रोफोन ऑन आहे आणि तुम्हाला पिक्चर क्वालिटी पण आणि 4K आहे. स्टॅबिलायझेशन ऑन केलं आहे, तर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण बघायला भेटेल. इनबिल्ड माईकचं व्हॉइस क्वालिटी कशी आहे ती पण तुम्हाला ऐकायला भेटत असेल. आता मी नंतर बघीन जेव्हा मी एडिट करीन तेव्हा. स्टॅबिलायझेशन तर चांगलं आहे असं मला वाटतं. आता आपण एक्सटर्नल मायक्रोफोन लावूया आणि बघूया जी व्हॉइस क्वालिटी कशी आहे ती मायक्रोफोनची. आता मी एक्सटर्नल मायक्रोफोन यूज करतोय, तर त्याची पण क्वालिटी, व्हॉइस क्वालिटी तुम्हाला ऐकायला भेटत असेल. आता तर तसं बघायला गेलो तर कॅमेरा क्वालिटी बजेटप्रमाणे तर व्यवस्थित आहे. पिक्चर क्वालिटी आता माईकमध्ये कसा आवाज येतोय तुम्ही डायरेक्टली ऐकतायत. स्टॅबिलायझेशन ऑन आहे. The feeling behind my eyes, you stood out 'cause you were in red. Then against my intentions I let you turn me violet instead. Summer high, met you in August, New York back to my cold apartment. Distance sucks but at least I'm still with you. White out skies, middle November, you and I, flights to wherever. I don't mind as long as it's with you, as long as it's with you. At the festival that we met at,